आपल्याबरोबर देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनाच विचारूया थेट. सर, गोवा भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी दिसते आहे. 5 असे लोक आहेत ज्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून उघडपणे बंडाच्या तयारीत आहेत. आज पाऊसकरांनी राजीनामासुद्धा देऊ केलेला आहे. काय भूमिका आहे एकूण? असं म्हटलं जातं की काँग्रेसला, म्हणजे काँग्रेसमधनं जे आले त्यांच्यासाठी जुन्या भाजपला बाजूला ठेवलं जातं. पावसकर कुठले जुने भाजपचे आहेत? पावसकर MGPतनं निवडून आले होते, ते नंतर ते भाजपमध्ये आले. आणि बघा, मला काही कोणावर टीका करायची नाही, पण त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लागले. ते लागल्यानंतर जर आम्ही त्यांना तिकीट दिलं असतं तर तुम्ही लोकांनी म्हटलं असतं की असं कसं तुम्ही तिकीट दिलं, एवढं त्यांच्यावर आरोप लागले, तुम्ही स्वतः त्यांची भरती त्या ठिकाणी थांबवली. त्यामुळे मला असं वाटतं की शेवटी जेव्हा निवडणुका असतात त्याच निवडणुकांमध्ये तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर काही राजी नाराजी असते, ती हळूहळू निघून जाते. आता भाजप हा मोठा पक्ष असल्यामुळे भाजपमधली नाराजी ॲम्प्लिफाय करायचा प्रयत्न हा मीडियातनं होतो. बाकी ठिकाणी हीच परिस्थिती आहे. कुठल्या पक्षात शांतता आहे सांगा? पण पारसेकर, पर्रीकर यांच्यासारखे जे जुने नेते आहेत, इव्हन नाईकाने तिकीट मागितलं होतं, तिथल्या बाबतीत निर्णय झालेला नाही आहे. एकूण जुन्या भाजपला डावललं जात आहे असा भाजपवरती, म्हणजे गोवा भाजपच्या सगळ्या धोरणाबाबतीत आरोप होतो. हा आरोप भाजपमधल्या कोणाचा नाही आहे. हा आरोप केवळ मीडिया लावते आणि आमचे विरोधक लावतात. असं आहे की मनोहरभाई पर्रीकर हे आमचे मोठे नेते होतेच आणि नेहमीच राहतील. आणि त्यांच्या कुटुंबातलं कोणी जर राजकारणात येऊ इच्छित असेल तर आम्हाला त्याचं काही दुःख असण्याचं कारण नाही, आम्हाला आनंदच आहे. उत्पलला आम्ही 2 वेगवेगळ्या जागा सुचवल्या की या 2 जागा, आणि एक तर त्यातली पारंपरिक निवडून येणारी जागा आहे. आम्ही त्याला सांगितलं की तू इथे लढ, कारण शेवटी पणजीमध्ये आमची अडचण अशी आहे की जेव्हा सरकार अल्पमतात होतं त्यावेळी ज्या लोकांनी येऊन सरकारमध्ये आम्हाला बहुमतात आणलं आणि त्यामुळे आमचं सरकार स्थिर झालं, अशा लोकांना आता तिथनं तिकीट द्यायचं नाही, त्यांचं कापायचं हे देखील शक्य नाही आहे. आणि म्हणून आम्ही त्याला 2 जागा या सुचवलेल्या आहेत. अजूनही त्यांनी एक्सप्रेसली आम्हाला ना म्हटलेलं नाही. मला विश्वास आहे की तो त्याचं कन्सिडरेशन करेल. पण शेवटी भारतीय जनता पक्षामध्ये एक परंपरा आहे. म्हणजे अगदी मनोहरभाई पर्रीकर जेव्हा होते तेव्हाही ते संघटन शरण होते. संघटनेने सांगितलं की ते करायचं, ही पद्धत त्यांची पण होती. माझी अपेक्षा आहे की तीच पद्धत ही उत्पलची देखील असली पाहिजे. संघटना जर विचार करते आहे आणि वरचे लोक विचार करतायत, चांगल्याचा भल्याचा विचार करतायत, तर आडमुठी भूमिका घेणं योग्य नाही आहे. त्यांनी पूर्ण बंडाची तयारी केलेली आहे. पणजीतनंच लढायचं याच्यावरती ते ठाम आहेत. आणि सवाल विचारला जातो की मोन्सेरात यांची जी पार्श्वभूमी आहे, असे लोक भाजपला कसे काय चालतात? भारतीय जनता पक्षाने जेव्हा सरकार बनवलं आणि सरकार बनवून मोन्सेरात भारतीय जनता पक्षासोबत कालपर्यंत होते, आजही आहेत. कालपर्यंत हा प्रश्न का नाही विचारला? हा प्रश्न आजच निवडणुकीच्या तोंडावर का पडला? हाही प्रश्न आहे ना. त्यावेळेस तर नाही म्हणाला कोणी यांच्यापैकी की मोन्सेरातला घेऊन तुम्ही का सरकार त्या ठिकाणी तयार करतात. त्यामुळे हे राजकीयच आहे ना.